रिंगणे. आम्ही आता ना रिंगणे नाही कुठे आलो ग आपण रिंगण्यात. तुझं कसं पटकन पाठ माका 4 वेळा आठवचं लागलं. त्याच्याकडे गाडी ती चालवतो गो येताना चालवले त्यांनी गिअर टाकतच आणि बुर्र बुर्र पालो काय बुर्र बुर्र. माऊला नाही ओळखलं तू? तुमचे चेहरे सेम वाटतात दोघांचे. तो भाचा आहे ना माझा, तो माझ्यासारखाच सेम. गालकुस करले त्याचे. पप्पीने घेतली सारंगची पप्पी. पप्पीने घेतली सारंगची पप्पी. हनीचं प्री वेडिंग शूट इथेच केलं पाहिजे. जुनं प्रेम आणलं पाहिजे तिथे. चाललो घरी चाललो मला बांगडे भरले. त्याच्याकडे जॉब तू फिरवत नाही रे एवढं डायरेक्ट घालवलं. काय आमिष दाखवून आणलेलं त्याला? त्याला काय आमिष दाखवलेलं? चला मग इथेच थांबूया. आमची बॅटरी डाऊन झाली. ते आता पुष्पाची चार्जिंग का लावूची आहे बॅटरी, त्यामुळे इथेच थांबूया. बाय बाय. कारण ते आता चार्ज होते कारण मगाचपासून माझं काय ओव्हरलोड झाली बॅटरी. एखाद्याचं स्पेशन पण काय स्पेशल पण रवत नाही इतक्या केल्या त्यांनी, त्यामुळे माका बोलाक सुधरत नव्हता. बाल ललत होत. त्याला गुडबात दिला, बॉक करीत होत, बॉक करीत होत बाळ. आणि त्याकडे एक बाग फुरफुर. सबस्क्रायबरने लिस्टिप दिली नाही. आता सध्या पुष्पा फॉर्म मध्ये आहे ना, व्हायरल काय बोल. गौरवनीता रील स्टार झाले. रील स्टारच त्यांना ठेवू बघी. ऍक्टिंग सुपरस्टार नको रील स्टार हो. काय हो 65 बघ आहे ती बाहेर गेली गो. काय करत कर काय कशी तोंडाक लाला झालेला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. विनय घाडीगावकर आणि सारंग घाडीगावकर. आज सारंग पण होय होय तू आज घरात रे? हां येतोय जाऊन. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत सारंगच्या मामाच्या घरी, ते म्हणजे वाटूळमध्ये. वाटूळ राजापूर आणि लांजाच्या मधोमध आहे. आपल्या मुंबई गोवा हायवेवरच आहे ते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेलही, कारण तिकडचे पण बरेच सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना माहीत नाही की भावनाचं गाव वाटोळ आहे ते. पण काही त्यातले अधूनमधून 1-2 वेळा मला भेटलेले, त्यामुळे त्यांना सांगितलेलं. तर आज 3-4 वर्षांनी भावना गणपतीसाठी आली आहे आणि सारंग पण आहे. म्हणून आता भावनाच्या माहेरी चाललो आहोत सारंगला घेऊन. तिथे पण भावनाच्या मावशीकडे, मामाकडे आणि तिच्या घरी, असं 3 ठिकाणी जाऊन यायचं आहे एका दिवसात. तर आपल्यासोबत आज बाबलो पण हा आणि मेन माणूस हा पुष्पा. आणायचं आज पुष्पा हय होता, म्हटलं त्याका पण नेऊया आणि जरा बाहेर फिरान आणूया म्हणून तर तिघवली आपण निघाले आहोत. काय आलं मेन माणूस खया तब काय करता काय गो चावले पिशी घे पिशी आहेत काय? हा पिशी कशाक लागता? हा ठीक आहे चला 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 चला. हिला तिकीट टाका. कोणाला आता तिकीट जागा नाही. तर मित्रांनो आता आम्ही तरवळ्यात थांबलो, मिठाई वगैरे घेऊ आणि वहिनी उतरता, कारण आता जाऊचा वाटोळा मिळून सांगितलं नसत मगाशी. तर आता वाटोळाच चाललो. अरे हा उठला. चल कुठे खाली जाऊचा ताबो. चला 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 पट्ट्या असणार तरी बाहेर मिठाई. अरे तू उठला. कशी दिली बर्फी ही मावा बर्फी. तर मित्रांनो हे बघा घेऊन झाला आणि आता मी चालला होय ना. मग चला. एवढं टाइम बनवूक लागता घेऊक नाही. अरे तुम्ही बाबा का
घेऊ का नाही बनवूक नाही का बस मी आहे आराम हयत टाइम काय काढला पाऊस पण इलो आला पावला लागलो रे तकडे पुष्पा गाणा आणि याचो आला पाऊस पण मग इलो आहे बघ पैसून लागता पुढे पाऊस कुठे चालला कुठे चालला आजीकडे चालला हो आजीकडे चालला अरे एक प्रवासी झोपले हे बघ अंगाई गातात सारंग अंगाई गातात एका होय ना पुष्पाची मध्यरात्र झाली आहे खैलाव रे बाबा इलाव म्हणजे मावनाचा गाव इला आता त्याच्या मावशीच्या गावात पहिले जाऊचा पहिला खै काय जाऊचा लांजात लांजात आणि थैसून मग पाठी यायचं परत पाठी यायचं ते बघ ते ना ऐसून दाखव ऐसून दाखव हे बघ हे बघ याच्या पुढचा या भैया या घरात हे बघ ते हवे ते तात गेला तेच ते तकडे आता येताना जाऊचा हे आता वाटोळ आलं वाटोळ धावती भेटाय धावती आमका वेळ नसतात सासरवाडी का बरोबर बरोबर बोललंय मी बरोबर. चुकीचं बोललंय वाटतं मग आता तरी काय. नाही खाली वर्षान लिहिल्यानंतर कमेंट कुठे यांना वेळ असतो तर मित्रांनो आता वहिनीच्या मावशीकडे येईल होय ना मावशीकडेच ना लांजात येला बघ पाठीवर अरे कुठे येलो मॅडम कुठे आलो काय झालं हे हे काही लाव ह्याच्यावर मालवणीतच बोला का कुठे आलो चला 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 ही आजी हिरो कुठे आजी कुठे ती बघ काय का अरे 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 आजी ती आजी काय चेकआउटला गालांका हात लावतो ये गालबंद गालांचा त्याचा वाकडा बस अरे पुष्पा गोळत बघतोय त्याच्याकडे बांधलेस की नाही त्याला हे दोन वेगवेगळे डो आहेत त्याचे अरे, कमी असतात हे कोण आहे पाहिजे ऑस्कर ऑस्कर कोण आहे तो चिमटा काढेल त्याला काय आजीचो कोण आहे ना काय करतं काय खय दाखवतं काय दाबो काय टाकलं आजी बाजूकच रवली कर उलटा तिचं उलटा दाखवणार कर उलटा होय तुला मोबाईल हातात हवाय हे घे खेळू दे त्याला तर मित्रांनो आता भावनाच्या मावशीकडून आता आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासाला आणि ही भावनाची मावशी आपल्या नारिंगाच्या घरी पण आलेली आणि हा अक्षय ग्रुप हे सगळे गेल्या वर्षी गणपती आपल्याकडे आलेले होते सारंग राहतोय चला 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 मम्मीला टाटा करा टाटा काय की नाही तुला टाटा तर मित्रांनो आता आम्ही लांजात आलेलो म्हणजे आलो आहोत आणि आता इथून वाटोळा जाणार रस्त्यात आपण बघितलं भावनाचं घर लागलं तिथे आणि मग तिथून भावनाच्या मामाकडे असं 3 ठिकाणी जायचं आहे आणि तिथून मग जाताना जर वेळ मिळाला तर आपल्याला पिंक्याकडे जायचं आहे जास्वंदीवर लक्ष बघा हय येऊन पण त्या जास्वंदीवर लोकांच्या लक्ष आहे त्याचं जास्वंदी एकदम पटापट ढापतात हां कधी फांदी लंपास करीत चला तर मित्रांनो आता जाऊया वाटोळ्यात वाट बघतात आमका भूक पण लागली आहे तकडे आमचं जेवचं प्रोग्राम हा पण आमका झाला लेट त्यामुळे आता सगळं गोंधळा पुढे बस असं काय त्या पुढे लागत ना लागत नाही गाडी नाही लागत सांगता तरी ऐकत एकदा पुढे बसतो 10 मिनिटाचा प्रवास आहे फक्त आम्हाला टाटा हो आणि उद्या भेटा काय टाटा टाटा कोण सारंग चल एवढं चल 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 बाय बाय येताना या इकडूनच ये ओके तो मावशी बोलली आहे जेवायला या होय हा चल होय होय कसं गाणं बोलतं इटा इटा माऊली दांडू घेऊन धावली चारा का पाणी का बुर्र जा कसं जा कसं जा बुर्र जा
तुम्ही आधी बोल चला पटापट. पुष्पा तू गोवाचा विचार करायचो मस्तपैकी. गाडी नाही लागणार. कुठे गेले आहेत? तो कसलो विचार करता जेवलेत तरी- की नाही? विचार करता तरी कसलो आता तो साडियांचा विचार करता. हर्षाकडे दिलाय तर आज देता की उद्या देता. त्या एका टक्क होता. आत्ता आम्ही वाटूळ मध्ये आलो सारंगच्या मामाकडे. मामा मुंबईला आहेत, बाकीची सगळी इथे आहेत. घर दाखव बघ. हायवेच्या बाजूकच आहे घर एकदम. मस्त यो हायवे. गाडी येत ना उतरल्यावर टुमकन अशी एवढी मारली. नाही रिक्षा करतो नाही चेका घेत. तू का ही बघत आमचा मित्रांनो, ही एकुलती एक मेवणी आपली. दुसरी आहे एक ती पण बघा, ही फेमस वाली आहे. ही मेवणी लागते. अच्छा ती पण मेवणी लागते. माऊला नाही ओळखलं तू? तुमचे चेहरे सेम वाटतात दोघांचे. असे कसे? तो भाचा आहे ना माझा, तो माझ्यासारखा सेम. ओके चल मग या आता बसा. परफेक्ट. बरोबर आहे. ओके आणि आमची काकी आणि ती वहिनी. लास्ट नंबर आहे सगळ्यात लास्ट, मोठी आधी नाही. ही पप्पीची ओळख कोण करून देणार नाही? पप्पीची मगाशी दिलीस तू ओळख करून. ही माझी बहीण. बहीण बोलल्या लाईट गेली. म्हणून त्याला सांगितलं तू बोल. मेवणी बोलला असतं तर बरोबर आली असती लाईट. लाईट रागवली, तू नाही ओळख करून दिली ना. बरोबर तुझ्यावर लाईट रिफ्लेक्ट मोठे काका. आणि ती आली मगाशी आली ती मोठी काकी, पण आम्ही त्यांना मोठे पप्पा आणि मोठी आई म्हणतो. ही आमची मोठी ताई. तुम्ही झोपलेला. आणि सगळ्यात छोटी आहे पण मोठी आहे आता. आधी ही ना काय गालकुस करले तिचे. पप्पीने घेतली सारंगची पप्पी. पप्पी घेतली सारंगची पप्पी. ही बघ मावशी. ही लास्ट नंबर काकी. आधी ही ना ती बाहेर बसली ना आमची कोणी, तिची आई. हो आता डिसेंबर मध्ये ना लांब आहेत, गोल गोल झालेत म्हणून बघ केवढे लांब. लांब म्हणजे असे आहेत ते मागे जातात पुढे. गोल गोल वरती झालेत म्हणून. बाबाचे पण तसेच आणि माझे पण तसेच. ना बापा मोर तेव्हा बोलवताय. गुड गर्ल. झालं दादांच्या पाय पडूया. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. बरोबर नाही मावशी, बरोबर नाही. घरात कोण काय सगळी बडबड घेतली. खाली दोन वरती दोन. मुंबईला येतो. नाही मी नाही घेत, बाबाकडे गाडी खाली ठेवली. अशा प्रकारे आम्ही आता अरे वाटूळ ना आता पुढे वाटोळात ना पुढे हिच्या मामाकडे, वहिनीच्या मामीकडे रिंगण्यात. तिथं तालुका का लागतो? लांजा. कसं कसं हो. चलो. तर मित्रांनो आता आम्ही इला वहिनीच्या मामाकडे. मामा पुढे या. मामा बघा पुढे चालता. इकडे मामाकडे आल्यावर यांनी पेपेट मोठं चालू केलंय. मुंबईवाली बरीच चिली होत. गाडी लावू जागा नाही. तू रस्ता चुकली म्हणजे कमाल आहे. अरे तू मधून असा हे कमाल. कशी लावता गाडी? मोबाईल मध्ये लक्ष
अशा प्रकारे आता आम्ही वहिनीच्या मामाकडे येलो आणि बघा याचा टेव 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 बंद झाला आता. भातात ना वाटत. अरे बरोबर तिकडून बरोबर आहे रे. मामाकडची वाट नाही इथून मधून पण वाट असते म्हणून. डायलॉग कौलो काय रे भाता की राहना वर बघ रे. काय लावला रे तो म्हणतो काय रोज करत असतस काय कळत नाही. नाही काय म्हणतो चालला. मस्त मजेत. आणि कुठे पुष्पा आधी आमची पुष्पा. नको पाणी पाणी जास्त पियाला की ते ओव्हरलोड होतं. ओव्हरलोड होत. बस नाही बस तो उभत राहते आता. बसान दमलंय. अरे बघू ये. आजी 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 हो आजी. बरोबर ना. पांढरी माणसं असली की तो लगेच यावं. ब्लॅक अँड व्हाईट. आता आम्हाला दीर आहे आणि ननंद आहे. PhD केले ते. म्हणजे विनूच्या काकांची मुलं आहे. आम्ही गावी गेलो ना तर ह्याच्याकडे पटकन आला तो म्हणतो हा बरोबर तुझ्या स्किनला मी मॅच होत नाही ना. नाही म्हणतो तुला कळत नाही त्याची भाषा. फिरायला नाही म्हणतो. इकडे काय करायचं. चल यांच्यात काय वस्तू कोकू बघ कोकू कोंबडी. कापूचे नाहीत त्याचे केस त्याचे केस तसे ठेवचे तसेच ठेवचे. हा एक तबला ठेवायचा त्याच्या पुढे 2. वाजपी बनूचो. हो ते तिकडची लोक तुमची लोक बनतात लोक. सारंग त्याच्या हातामध्ये. नाही रे का नाव बुवा ती पण चांगलं आहे त्याचं नाव त्या पद्धतीने. हे रेडी आहे रेडी आहे. हे घाला काहीतरी लागलं आहे. नाही नाही मुद्दाम ते का लाल लागले ना काहीतरी. लाल झाला वाटतं. लाल झालो होतो हात लावून. कुंकू लागलं. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया. हा वाजव शिटी. टाक टाक करता येतं. थोड्या दिवसांनी शिट्टी. हा स्टेप आहे स्टेप. इकडे मामा बघ किती उभे आहेत त्याला. रोज म्हणून नवीन मामा नवीन मामी. आजोबा, नवीन काका रोज सब्जी दाखवत असते मला हो ना. चांगली ओळख झाली. ग्रुप आहे ना गोऱ्यांकडे सगळ्यांकडे जाणार तर एकदम. बरे ग्रुप. सकाळी एक ब्लॅक अँड व्हाईट. ही ताई आहे बघ ताई. काय गो काय गो हा असं काय करत घेता घेता. राहिला एकदम सवय झालेली आहे ना आता. ह्यो म्हणाला साधारण माझ्या रको होय ना. तया वाटेन काही चालला. ता तकडे साड्यारसून येता ये वांडर पिटाळून येतात वांडर पिटाळून येतात. इकडे आमच्याकडे तेवढे ना कमी बारीक छोटी आहेत मोठे नाही. लाल तोंडावले म्हणजे ते केळडी आमच्याकडे जास्त. केळडी नाही भियत वांडर भितात फक्त. इकडे केळडी म्हणतात त्यांना. आम्ही वानर ते मोठे येतात ना काय तोडले वगैरे ते वानर दाबले. ते पुष्पक आमच्या ते पण आहे. ओळखतात. हा पण ते जास्त नाही. 4-5 ग्रुप. त्याची आणि याची ओळख जास्त. बापरे. चल सारंग गेला तो बघ. नाही तसं नाही तो गाडीत जाऊन बसला म्हणून म्हणतो. मग तो बोलतो आईला ठेव इथे आपण जाऊया. जायचंय लवकर भजनात बसायचं. चला हो येताव. चला. रिंगने आम्ही आता ना रिंगणे तिला नाही कुठे आलो ग आपण. हा रिंगण्यात हा रिंगण्यात. तुझं कसं पटकन पाठ माका 4 वेळा आठवचं लागलं. मुंबईवाले चाकरमानी बघा किती इलेत ते गाडी लागलेली आहेत नुसते गणपतीसाठी. तुमची हीच पार्किंग आहे का सगळ्यांची. त्याच्याकडे गाडी ती चालू चालवतो गो.
येताना चालवले ना त्यांनी गिअर टाकतच आणि बुर्र बुर्र पालो काय बुर्र बुर्र. हे आमच्या वशिकांचं मध्ये वशिक आमचे मूळ पुरुष इथे जो आला ना आमचं त्याच समाधी आहे. वाळा नदी नदी हा साको बघ असलं भारी आलं. पहिला हा लाकडी होता, हा आता शासनाने लोखंडी करून दिला. याच्यावरनं पाणी जाता, याच्यावरनं जाता. याच्यावरून पाणी जातं. हो पाऊस झाला, जसा जर पाऊस लागला ना याच्यावरून जातो पाणी. एवढं पाणी येतं हा एवढं पाणी येतं. कुठे लेवल आहे बघ. मग पाणी तुमच्या इथे जात असेल. नाही इकडे नाही चढत पाणी, पाणी तिकडे जास्त असतं त्या बाजूला. गेल्या वर्षी आहे ना असं वादळी पाऊस आला होता ना. एवढं पाणी वर चढतं म्हणजे कमाल मानाचा लागात. हो, इकडे बघा. इकडे बघा. अंघोळ करते ना, अंघोळ करायची. हनीचं प्री वेडिंग शूट इथेच केलं पाहिजे. याचा व्हिडिओ मिळाला ना आपल्याला. हा? याच्यावर पाणी आलं. कळलं का? हा. पूल खूप जुनं आहे. हा. मग जुनं प्रेम आणलं पाहिजे तिथे. काय बाबा खतरनाक आहे रे एकदम. उडी मारायची डायरेक्ट खाली जायचं. शिमग्यातलं आहे ह्यो येत तेव्हा ह्याच्यावर आहे सगळा. इकडे गाड्या उतरवत नाही खाली. अजिबात नाही उतरवत. एक चला हो. चल मामा. टाटा. ए सॉरी ये आता घरी ये. आता मी नाही तुला सांगणार. घरी ये. अरे हे बघा इकडे कचऱ्यासाठी या ठेवले बांधताना, आणि आमच्याकडे पेरा रक्के रस्त्यावर टाकतात कचऱ्याचा. ग्रामपंचायतीन बघ काय कसं केलं. मग तेच सांगतं. पाऊस पण आला. सगळ्यांना बाय बाय. टाटा. चला बाय बाय. हा चल मामा काळजी घे. येतो ना आता आम्ही. दिसतलच कट नाही करणार आहोत. चला चला बाय बाय. चला, सावकाश जावा. हा. फोन करते हा. शालंग आता आम्ही चाललो घरी चाललो. घरी चाललो, मला बांगडे भरले. तिच्याकडे जॉब तू फिरवत नाही रे. एवढं डायरेक्ट घालवलं. आता डायरेक्ट घराकडे सगळे प्लॅन कॅन्सल जेवढे ठरवले नाही पुढे. तर काय. कारण की एवढ्या टायमात आमका घराकडे जाऊचा होता. मागा बांगडे बघू जाऊचो. हा तुका बांगडे भरूया रे. हिचा पुढचा हात चालला. मित्रांनो आता आम्ही इथे थांबूया. बाय बाय. माका आता कंटाळ होता झोप इथे यांच्या नादाक लागा. मेवण्यापासून दाखवून इला आजूबाजूच्या गावात जेवढी असतील याचे हा सबस्क्रायबर याचे. हा. त्यांनी कधी खाली कमेंट करा म्हणजे आमका कळात. नाहीतर म्हणजे अरे तुम्ही जवळ आला होता आमच्या इकडे. चला मग इथेच थांबूया. आमची बॅटरी डाऊन झाली आणि ते आता पुष्पाची चार्जिंग का लावूची आहे बॅटरी, त्यामुळे इथेच थांबूया. बाय बाय. कारण ते आता चार्ज होते कारण मगाचपासून माझं काय ओव्हरलोड झाली बॅटरी. एखाद्याचं स्पेशन पण काय काय म्हणतात स्पेशल पण रवत नाही इतक्या केल्या त्यांनी, त्यामुळे माका बोलाक सुधरत नव्हता. पण आता त्याचं कोण बघतली आता गेली ती बघ. मग त्यांका दाखवणार बघणार नाही ते. आपण दाखवल्याशिवाय बघणार कशी काय ते पण आहे ना. त्यांना कळाक नको पुष्पाचा अवतार असं कसं झालेलो असं कसं पुष्पा बोलत नव्हती काय करत होती. त्याचं कारण ते व्हिडिओ बघितलं कळणार. बाल ललत होत. त्याला गुडबात दिला बॉक करीत होत. बॉक करीत होत बाळ. आणि त्याकडे एक फुरफुर तो पाणी उडवीत होतो. चला मग थांबाय. बाय बाय.